श्रावणात घननीळ बरसू लागला आहे. आजूबाजूचा निसर्ग हिरवागार टवटवीत झालाय. अरे झुळझुळू वाहत आहेत. अशा निसर्गात आज फेरफटका मारताना अचानक एक सुंदर छोटंसं नाजूक फूल एकटंच वाऱ्यावर डुलताना दिसलं. त्याला कोणी बरं इतकं खुश केलंय? दवबिंदूंनी, श्रावण सरींनी, धुक्याच्या मलमलीने की मृदगंधाने? असं मनापासून फुलता आलं पाहिजे. त्यासाठी मनस्वी प्रेम करणारं कोणीतरी भेटावं लागतं, नाही का? तिथे सामर्थ्य नको असतं, तर मनाने मनाला घातलेली साध हवी असते. स्वत्व विसरून एकमेकात विरून जाण्याची वृत्ती हवी असते. अगदी हेच सांगणारी पाडगावकरांची कविता या फुलाला पाहून मला आठवली. या सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझी या दिपुनी तुझ करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे. जिंकील मला दवबिंदू, जिंकील मला दवबिंदू, जिंकील तृणाचे पाते, अन स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला श्रावणातील जलधारा, कुरवाळीत येतील मजला श्रावणातील जलधारा, सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा. रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे. रंगगंधांचे अनरंगांचे मी गीत कसे गुंफावे. शोधित धुक्यातून मजला दवबिंदू होऊन येतू, शोधित धुक्यातून मजला दवबिंदू होऊन येतू. कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू. तू तुलाच विसरून यावे, तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. पण तुझी या सामर्थ्याने ढळतील दिशा जरी दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही.